भावेश धुमाल, मैं जो बोलता हूँ वो मैं करता हूँ हमेशा कहते हैं। सुंदर गोलंदाजी, सुंदर फलंदाजी करते हैं। अब तक अपनी टीम के लिए बहुत अच्छी कामगिरी। पहले चेंडूर से सट्टा मारा तो नरेश ठाकुर तब्बल 100 रुपये। पहले सट्टर पहले चेंडूर सट्टर मारने का रेस जर आप 100 रुपये पाजे। पहला चेंडू भावेश धुमाल, रितेश मात्रे उगया काय कर कोणत्या प्रकारचा चेंडू टाकतील भावेश धुमाल। सुंदर फटका यावेळी मात्र टायमिंग उत्तुस टायमिंग आणि 4 धावांसाठी जातो चेंडू। पहिला चेंडूवर 4 धावा। येलो पैंथर्स अतिशय सुंदर रनिंग बिटवीन विकेट म्हणता येईल रितेश मात्रे आणि विनय यांच्या मध्ये। भावेश आपल्या षटकातील चौथा चेंडू टाकतील, सामना करतील रितेश मात्रे। रितेश मात्रे यांच्याकडे म्हणजे क्रिकेटचा बऱ्याच वर्षाचा अनुभव आहे, अतिशय हिटर बॅट्समन आहेत ते आणि गुणी प्लेयर सुद्धा आहेत। परंतु हा चेंडू काही त्यांना समजलेला नाही, चेंडू जातोय निर्धाव। गोटवडे फायटर्स आणि विकास इलेवन या संघाचे जे प्लेयर आहेत त्यांनी लगेच यायचं आहे, कारण याच्यानंतर त्यांची मॅच होणार आहे। पहा तिथे एक छोटा क्षेत्ररक्षक, अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण करताना मला असं वाटतं संदेश ठाकूर यांचा सुपुत्र आहे तो, अतिशय सुंदर असं क्षेत्ररक्षण करत आहे। धावसंख्या झालेली आहे 10 बिनबाद 10। 5 चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे बिनबाद 10। भावेश आपला शेवटचा चेंडू टाकतील, सामना करतील रितेश मात्रे। अतिशय सुंदर असा ऑफ साइडला मारलेला चेंडू पाहूया, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण सर्वेशांच्याकडून आणि मला असं वाटतं 2 रन काही रोखता आलेले नाहीत। आणि अशा प्रकारे धावसंख्या झालेली आहे 12। पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झालेली आहे बिनबाद 12। पिचवर अतिशय हिटर म्हणजे विनय आणि रितेश मात्रे हे असताना भावेश यांनी चांगली गोलंदाजी केलेली आहे, कारण समोरचे जर प्लेयर तुम्ही बघितलेत तर एक हा प्लेयर आहे तो अलिबाग प्रीमियर लीग मध्ये खेळलेला प्लेयर आहे आणि त्यांच्या समोर भावेश यांनी अतिशय सुंदर अशी गोलंदाजी केलेली आहे। पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर त्यांनी फक्त 12 रन दिलेले आहेत। आता वैयक्तिक पहिला आणि दुसरं षटक घेऊन आले ते शुभम खंडागले आणि त्यांच्या समोर आहेत हिटर बॅट्समन विनय पाटील। अलिबाग प्रीमियर लीग मध्ये गाजलेला प्लेयर विनय पाटील, पाहूया शुभम टू विनय पाटील। मला असं वाटतं पहिला चेंडू काय होत आहे पाहूया, तेवढे चांगलं क्षेत्ररक्षण नाही म्हणता येणार, अतिशय सुंदर कॅच होता
परंतु कैच इथे सुटलेला आहे। लक्षात घ्या, पंचांचा निर्णय अंतिम राहणार आहे। अंपायर इज गॉड। मैच मध्ये क्रिकेट मध्ये लक्षात घ्या, पंच जे बोलतील तेच होणार आणि पंचांशी वाद नाही घालायचा। ओके, पुन्हा एकदा शुभम शुभम आणि सामना करतील विनय पाटील। विनय पाटील यांना जीवदान मिळालेला आहे आणि त्या जीवदानाचं सोनं करतात का पाहूया। परंतु हा चेंडू काही विनयाला समजलेला नाही, चेंडूचा ते निर्धाव। धाव संख्या आहे 14, बिन बाद 14। पुन्हा एकदा मला असं वाटतं सागर गाड्याचे दिशेने मारा करतील शुभम। सात आठ पावलांचा रनअप घेऊन येत आहेत ते आणि सामना करतील विनय। विनय काय करत आहेत पाहूया। विनय आणि उंच असा मारलेला चेंडू आणि मला असं वाटतं पाहूया तिथे अतिशय सुंदर असा झेल पकडलेला आहे।
थैंक यू डीजे। संकेत सांदरकर यांची जागा घेण्यासाठी आले ते प्रतीक खंडागले, रोशन टू प्रतीक, पुन्हा एकदा प्रतीक, अरे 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 काय केलं, काय बिघडलं? पुन्हा एकदा रोशन आणि प्रतीक यांची जागा घेण्यासाठी गेले ते नरेंद्र पाटील हिट बॅट्समन आहे हा नरेंद्र पाटील, पाहूया काय करत आहे। परंतु काय होतंय, काय होतंय, काय बिघडतंय, काय समजतच नाही। नरेंद्र धावा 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 धावा, अरे बापरे बाप, मस्त। पुन्हा एकदा नरेंद्र पाटील बाद होत आहे। आहे 17, पाहूया काय होत आहे। मला असं वाटतं रितेश म्हात्रे यांच्या बॅट मधून आता आम्हाला काहीतरी चमत्कार बघायचा आहे, कारण आता त्यांना जर आपल्या कमबॅक करायचा असेल तर षटकार बाउंड्री ची गरज आहे, षटकार चौकार ची गरज आहे, कारण येलो पॅन्थर्स मध्ये रोशन हा सुद्धा हिट बॅट्समन आहे आणि तशीच काहीतरी रणनीती आखताना रितेश म्हात्रे यांनी अतिशय सुंदर असा षटकार मारलेला आहे। थँक्यू डीजे। चला रितेश म्हात्रे यावेळी स्ट्राईक वर येऊन अतिशय चांगली रणनीती केलेली आहे त्यांनी, पाहूया काय करत आहे। पुन्हा एकदा रितेश यांनी उंच असा मारलेला चेंडू, पाहूया त्याने काय होत आहे। मला असं वाटतं शुभम आहेत, शुभम यांचं अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण, परंतु 2 रन काही रोखता आलेले नाही आणि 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 काय होतंय पाहूया। मला असं वाटतं 3 रन काढताना रन आउट झालेत ते केदार। धावसंख्या झालेली आहे 25।
अजून एक प्लेयर मी सांगेन म्हणजे प्रकाश प्रकाश सांदणकर हे आता आपल्या नाहीत परंतु त्यांची एक बॉलिंगची स्पीड होता ना तो बघण्यासारखा होता. चला चालू असणारा सामना हॅलो माझे अध्यक्ष भास्कर थले आणि समालोचन कक्षामध्ये यायचं आहे. तसेच जे काही आपले वरिष्ठ ग्रामस्थ मंडळ हे जर कुठे असतील तर त्यांनी कृपया करून समालोचन कक्षामध्ये यायचं आहे. सर्व ग्रामस्थ यांनी काय करायचं आहे ते समालोचन कक्षामध्ये यायचं आहे आणि आपल्या खेळाडूंचा आनंदमध्ये सामील व्हायचं आहे. चला पहिलाच चेंडू मला असं वाटतं एक रन आलेला आहे आणि स्ट्राईक लागलेत ते षटकारांचे बादशाह म्हणता येणार कारण सकाळपासून चांगली सुरुवात केलेली आहे रोशन शिंदे यांनी. पहिल्याच मॅच मध्ये त्यांनी 45 रन मारलेले अतिशय सुंदर अशी बॅटिंग केलेली आणि माझाच संघ म्हणजे कविता सात्विक इलेव्हन यांना पराभव केलेला आहे. चला पुन्हा एकदा हिट बॅट्समॅन आणि तेवढ्याच टोलामोलाचा बॉलर आहे विनय पाटील विनय टू रोशन. पाहूया काय होत आहे. मला असं वाटतं हलकासा कट केलेला चेंडू पाहूया. तिथे नरेंद्र पाटील चेंडूच्या पाठी धावत आहेत आणि हितेंद्र खंडागले यांनी चांगलं क्षेत्ररक्षण केलेलं आहे. चौकार वाचवलेला आहे त्यांनी. एक एक रन महत्वाचे आहे. धावसंख्या झालेली आहे 3 बिनबाद 3. पुन्हा एकदा स्ट्राईक लागलेत रोशन शिंदे. विनय यांनी काहीतरी चमत्कार करायला पाहिजे कारण का तर समोर रन कमी आहेत. एक एक रन त्यांनी राखून ठेवला पाहिजे. चला पुन्हा एकदा विनय टू रोशन. एक बिग फाईट म्हणता येईल दोघांमध्ये. पुन्हा एकदा अतिशय चांगली रणनीती आखताना रोशन शिंदे हलकासा कट करत आहेत चेंडू. कारण त्यांना माहिती आहे जर आपण टिकून राहिलो तर पुढचे रन आपण व्यवस्थित करू शकतो. चांगली रणनीती म्हणता येईल. पुन्हा एकदा विनय विनय आपल्या विनयाचा 10 पावलाचा रनअप असेल आणि अतिशय सुंदर असे गोलंदाजी करत आहेत ते आतापर्यंत. पुन्हा एकदा अतिशय सुंदर असा मारलेला चेंडू भावेशांनी ऑफच्या दिशेने आणि त्याचे क्षेत्ररक्षक आहे केदार अतिशय सुंदर क्षेत्ररक्षक केलेले आहे त्यांनी. परंतु थ्रो जर अचूक असता तर भावेश आउट झाला असता परंतु नाही 2 रन पूर्ण केलेले आहेत. धावसंख्या झालेली आहे 6 बिनबाद 6. भावेश हा सुद्धा हिट्स बॅट्समन आहे. पाहूया काय करत आहेत. बऱ्याच दिवस त्याचे षटकार आम्हाला पाहायला नाही मिळाले परंतु त्यांनी काहीतरी करायचं आहे आणि अतिशय सुंदर असा ऑफच्या सिटी दिशेने मारलेला चेंडू प्रतीक तेथे फील्ड करत आहेत. अतिशय सुंदर फिल्डिंग केलेली आहे त्यांनी. चांगलं क्षेत्ररक्षण म्हणता येईल प्रतीक यांच्याकडून. आणि धावसंख्या झालेली आहे 8. अलिबाग प्रीमियर लीगचा जो गोलंदाज आहे त्यावर त्याच्या बॉलिंगवर आतापर्यंत 8 रन मारले चांगली गोष्ट आहे. चला भावेश याने पुन्हा एकदा शेवटचा चेंडू खेळायचा आहे आणि पाहूया पाहूया काय होत आहे. मला असं वाटतं पहिला धाद्रा भावेश यांच्या स्वरूपात LBW स्वरूपात उमेश यांनी उमेश पंच उमेश यांनी
मित्रांनो लक्षात घ्या, आज रोशन शिंदे यांच्यासाठी सोन्याचा दिवस उगवलेला आहे, कारण मी सकाळपासून त्याला पाहतोय अतिशय सुंदर अशी फटकेबाजी करत आहेत, ते अतिशय सुंदर फटकेबाजी करत आहेत आणि धावसंख्या झालेली आहे 18, एक बाद 18। पुन्हा एकदा रितेश टू रोशन, मला असं वाटतं रितेश आणि कमबॅक केलेला आहे आणि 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 रोशन हे आउट झालेले आहेत, कट आउट झालेले आहेत, मला असं वाटतं बॅटची एज लागून आउट झालेले आहेत। येलो पॅन्थर्स हे लगातार 2 मॅच विन झालेले आहेत, त्यांच्या हार्दिक अभिनंदन।